ओंकार ए ओंकार यो बाहेर पडलो जा पहिला आधी जाऊन दळण घेऊन ये जा. मी नाही आता नाही. जा पहिलो निसतो ते का मोबाईलवर खेळा होया. मी नाही. तू जाऊ नको बघ तू बघतोय बरोबर. मी नाही जाऊचंय. जा की. जातोय. सांगाया वेडीला काय रे काय चाललो दा भाडूक. बरं असं तू ताच काम कर जा. हो चल. त्यासाठी आलो मी सासूरवाडीला. सांगाया होय रे काय आता काय लागला. हो खूप पण पडली वाटतं. अक्षरे काढूची लागतले का? नाही रे झेरॉक्स आहे ते जाताना. जाताना होय पण झाला कसा? बघूया तू खै खै लागला. भाऊ गेले का पोचू गेलो दिसता मला लागला आता. तुला लागला कसा पण? अरे सकाळी मी 10 भाडू केले म्हणजे सायकलीत. पण तुमका गाव झाला दिसत. हो पारा गावलं तुमका माहित आहे सायकल हळूच चालायचं. गुगल काय सारखी. होय होय मी हळू आपलं जाय होतं सायकलीत. गोरू इला मध्ये टेका ठोकलं. एका ठोकलो. हो पण तुला लागला कसा पण? गरुवाक म्हणजे आपटान पडले तू? नाही नाही ना तर माका लागा नव्हता. तर गोरू मेला दिसू. हा पण त्याच्या मालकाने माका मारल्यान मध्ये गोरू मेला म्हणा. अरे काय झाला? अरे गोरू मध्ये गेला मरे. मेल्या माझ्या काहीच मारलं. मारलो मारलो मारलो. मालकान तुका मारल्या? हो आमका वाटलं सायकल उचलून पडलं. कुत्र्यावर काय मारल्यान मरे. कुत्र्यापेक्षा मारलं नाही का? हिंदी गाणं नाही म्हणत होता. लागला जा लवकर. जातोय.